नमस्कार बालमित्रांनो, आज आपण मराठी बालभारती इयत्ता पहिलीचा पान नंबर 16 आणि 17 वर असलेला जो पाठ आहे तो आपण बघणार आहोत. तर या पाठात काय दिलेलं आहे, तुम्हाला आ आणि ल हे दोन शब्द आहेत ना, मूळाक्षर, त्यांची फक्त तयारी दिलेली आहे आणि ते कसे ओळखायचे, कसा असतो आ, कसा असतो ल, ते आपल्याला ओळखायचे आणि गिरवायचं पण आहे, काढायचं पण आहे. खूप सोपं आहे, फक्त तुम्हाला लक्षात ठेवायला जरा कठीण जाणार आहे, पण काही नाही, त्यांनी आपल्याला वेगवेगळे चित्र दाखवलेले आहेत. चित्रावरून तुम्हाला समजायला खूप सोपंच आहे. ठीक आहे, मग आपण ह्या पाठात काय बघतोय कळालं का तुम्हाला? आ व ल हे मूळाक्षर आहे ना, त्यांची आपण तयारी बघणार आहोत. ठीक आहे, पहिलं बघूया आचं, आ पासून सुरुवात करूया आणि नंतर शेवटी काय बघूया, ल बघूया. ठीक आहे, आपण आ तर शिकतोय, पण आ कसा दिसतो तर तिथे सुद्धा तुम्हाला कळायला पाहिजे ना. मग या स्लाइड मध्ये तुम्हाला आ दाखवते. ठीक आहे, हा जो आहे ना तो आ आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आ काढू शकता किंवा आ वस्तू. ठीक आहे, वेगवेगळ्या वस्तू तुम्हाला दिसतील, त्याच्यामध्ये आ कुठे येतो तुम्हाला ओळखायचं आहे. नेक्स्ट स्लाइड मध्ये ते आपल्याला तेच करायचं. ठीक आहे, कळालं आ कसा असतो? हा जो दिसतोय ना गुलाबी कलरचा अक्षर आहे आणि त्याला लाल कलरने गोल केलेला आहे, तो मधलं जे अक्षर आहे ना तो काय आहे? आ आहे. ठीक आहे, व्हेरी गुड. बघा काय सूचना दिलेली आहे त्यांनी, चित्र बघ. आता चित्र येणार आहे ह्या स्लाइडवर, ते चित्र बघायचे, त्यांचे नाव सांग, नाव सांगायचे. त्यांचे वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या तुम्ही रोज आपण बघतो घरामध्ये किंवा असे रोज आपल्याला दिसतात त्या नजरेसमोर, मग त्यांचे नाव तर आपल्याला माहितीच असेल, मग त्यांचे नाव सांगायचे आणि नाव दाखव. त्यांनी नाव दाखवलेलं आहे, म्हणजे पुस्तकात तुम्हाला ऑलरेडी नाव दिलेले आहे, त्यामध्ये आ कुठं येतो ते आपल्याला बघायचंय आणि त्याला अंडरलाईन करूया आपण. ठीक आहे, हे आहे चित्र. दिसलं का तुम्हाला चित्र? ठीक आहे, मग चित्रामध्ये काय दिसतंय सांगा बरं. पहिलं चित्र कसलं आहे? काय आहे ती? आगगाडी. आगगाडी म्हणजे रेल्वे जी असते ना, तिला अजून एक शब्द आहे आगगाडी. ठीक आहे, मग त्याच्यामध्ये आ पासून सुरुवात होते बघा, आ ग गा डी. मग आ पासून सुरुवात झाली बरोबर, मग इथं आला आ. बघा दिसला आ? कळाला तुम्हाला आ कसा असतो? ठीक आहे, व्हेरी गुड. आता बघा दुसरं चित्र काय आहे, काहीतरी ते फळ आहे, कोणतं तरी फळ आहे, तुम्हाला नाही माहिती. ठीक आहे, किंवा माहिती असेल तरी तुम्ही नाव सांगू शकता. काय आहे तो? आवळा. काय आहे तो? आवळा. आवळामध्ये बघा बरं आ येतो का? आ व ळा येतो ना, स्टार्टिंगच आपासून होते. ठीक आहे, मी त्याला अंडरलाईन करते बघा. दिसला हा आ? हा आ शिकतोय आपण. ठीक आहे, तिसरं चित्र कसलं आहे सांगा बरं. तिसरं आहे आरसा. आरसामध्ये आ येतो का बघा बरं. आ र सा, आला. ठीक आहे, मी त्याला अंडरलाईन करते. ठीक आहे, आणि तुम्ही जर नीट ऑब्झर्व केलं असेल तर तुम्हाला काय असं दिसतं की हे जे आ आ दाखवलेले आहे ना, ते वेगवेगळ्या चित्रांमध्ये त्यांची नावं दिलेले आहेत किंवा दाखवलेले आहेत, तर ते आ कोणत्या कलरने दाखवलेले आहेत बघा बरं. गुलाबी कलरने दाखवलेले. आणि बाकीचं सगळं कोणत्या कलरचं आहे? काळ्या कलरचा आहे. फक्त आ जो आहे तो कोणत्या कलरने दाखवलेला आहे? गुलाबी कलरने दाखवलेला आहे. ठीक आहे, शेवटचं चित्र काय आहे तो? सगळ्यांना गोड गोड काय आवडतं? कोणतं फळ आवडतं? आंबा आवडतो. ठीक आहे, मग आंबामध्ये आ येतो का? येतो ना, अनुस्वार असला म्हणून काय झालं, आता आच आहे. मग बघा तो गुलाबी कलर मध्ये दाखवलेला काय आहे तो? आ आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आ चे वेगवेगळे वस्तू बघितल्या, त्यांचे नावं बघितले आणि नावांमध्ये आ कुठं येतो ते आपण बघितलं. ठीक आहे, पुढचं बघूया काय दिलंय त्यांनी अजून. आ आवाज ऐक. इथे वेगवेगळे शब्द दिलेले आहे आणि मध्यभागी जो दिलेला आहे ना गुलाबी कलर मध्ये आणि ज्याला लाल कलरनी गोल केलेला आहे तो काय आहे? आ आहे. तो आवाज तुम्ही ऐकताय, मी केव्हाची बोलते ना आ आ आ, तो आवाज तुम्हाला ऐकायचा आहे. आ अक्षर पहा, मध्यभागी जे दिलेलं आहे ना अक्षर ते तुम्हाला बघायचं. बघितलं तुम्ही, गुलाबी कलरचं अक्षर त्याला लाल कलरनी गोल केलेलं आहे, ते आहे आ. आ अक्षर पहा, आ अक्षराला गोल कर. गोलाला ते गोल करायचं आपल्याला. इथे वेगवेगळे शब्द दिलेले आहेत, मग ते आपल्या त्या शब्दामध्ये आ अक्षर कुठं आहे ते आपण शोधायचं आणि त्याला काय करायचंय? गोल करायचं. आपण आता मागच्या स्लाइड मध्ये बघितलं ना की ह्या गोष्टी होत्या. मग एक मिनिट, हा ह्या गोष्टी होत्या, त्यांच्यामध्ये त्या शब्दामध्ये किंवा त्या नावामध्ये आ कुठे येते त्याला आपण अंडरलाईन पण केलेली आहे. ही आहे आगगाडीचा आ, आवळ्याचा आ, आरशाचा आ, आंब्याचा आ. तसं इथं वेगवेगळे शब्द दिलेले आहेत आणि त्या शब्दांमधून आपल्याला आ ओळखायचा आहे. ठीक आहे, मग बघूया. पहिला शब्द आहे आपण.
आपण मध्ये आ येतो का? येतो ना. आ प न. आ पासूनच सुरुवात होते, मग मी त्याला काय करणार? गोल करणार. ठीक आहे, दिसलं तुम्हाला पहिल्या शब्दामधला आ? व्हेरी गुड. आता दुसरा शब्द बघूया. दुसरा शब्द आहे आज. आज मध्ये येतोय का आ? येतोय ना. आ पासूनच तर सुरुवात आहे. आज. मग आला मी काय करणार? गोल करणार. तसंच तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये करा बरं. मी जेव्हा सांगते तेव्हा तुम्ही करून घ्या, किंवा तुम्हाला थोड्या वेळाने करायचं असेल तर थोड्या वेळाने पण करा, पण आलाच गोल करायचं. दुसऱ्या शब्दाला, दुसऱ्या अक्षराला गोल करायचंय का? तर नाही, कारण की आपण आ शिकतो आहे. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आवाज. आवाज मध्ये आ येतो का? येतो ना. मग मी त्याला गोल केलं बघा. आवाजच्या आला गोल केलं. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आजी. आजी मध्ये आ येतो का? येतो ना. जी. ठीक आहे. पुढचा शब्द आहे आई. आई मध्ये आ येतो का? येतो. ठीक आहे, मग आपण त्याला काय करणार? गोल करणार. व्हेरी गुड. पुढचा शब्द आहे आनंद. आनंद मध्ये येतोय का आ? येतोय. ठीक आहे, मग आपण त्याला गोल केलं. आला गोल केलं. ठीक आहे. पुढचा आहे आठ. आठ मध्ये आ येतोय का? येतोय. ठीक आहे, मग मी त्याला पण गोल करणार. शेवटचा शब्द राहिला, फक्त शेवटचा शब्द आम्ही. आम्ही मध्ये आ दिसतोय का तुम्हाला? येस, दिसतोय. पहिला जो शब्द आहे ना, पहिलं जे अक्षर आहे ना, तोच आ आहे. ठीक आहे. अशा प्रकारे आपण 1 2 3 4 5 6 7 8 8 शब्द दिलेले होते. 8 शब्दांमधून आपण सगळ्या शब्दांमधले आ हे जे अक्षर आहे ते आपण ओळखलं. त्याला आपण काय केला? गोल केला. कळाला तुम्हाला आ कसा असतो? आता ठीक आहे, तुम्ही आ ओळखला पण त्याला गोल सुद्धा केलं. आता तो तुम्हाला लिहिता पण आला पाहिजे, बरोबर? मग तुम्हाला ह्या चित्रामध्ये बघा, ह्या स्लाइड मध्ये दिलेलं आहे. गिरव, लिही आणि म्हण. तुम्हाला ते गिरवायचं आहे, लिहायचं सुद्धा आहे आणि म्हणायचं सुद्धा आहे. मग आता तुम्हाला इथं आ तर दिलेला आहे, मग आ दिसायला असा दिसतोय, अवघड दिसतोय, मग काढायचा कसा? एकदम सोपं आहे. बघा, मी तुम्हाला काढून दाखवलेला आहे. पहिले काय करायचं आहे की असा काढायचा, असा शेप काढायचा. ठीक आहे. असं काढलं, त्याच्यानंतर त्याला थोडंसं वाढवायचं. खाली वाढवलं, वरती जो शेप आहे तसाच खाली शेप काढायचा. त्याच्यानंतर त्याला एक आडवी दांडी द्यायची. दिसली तुम्हाला? ठीक आहे. त्यानंतर अजून एक उभी दांडी द्यायची. ठीक आहे, दिसली? उभी दांडी दिल्यानंतर हा काय झाला? अ झाला. बघितला असेल तुम्ही. हा काय आहे? मग त्याला अजून एक दांडी द्यायची सरळ. हा काय झाला? आ झाला. हा काय आहे? आ. आणि त्याला अजून एक वरतून दांडी देऊन टाकायची. ठीक आहे. अशा प्रकारे आपण आ काढू शकतो, स्टेप बाय स्टेप. ठीक आहे. इथे तुम्हाला 1 2 3 4 अंक पण दिलेले आहे बघा वरच्या आ मध्ये. मग तशा प्रकारे मी पण तुम्हाला काढून दाखवलेलं आहे. तसंच तुम्ही घरी प्रॅक्टिस करा. पहिले पाटीवर प्रॅक्टिस करा आणि त्याच्यानंतर तुम्ही पुस्तकामध्ये ते तुम्हाला जी लाईन दिलेली आहे ना, ही लाईन दिसते ना तुम्हाला, तिथं तुम्हाला लिहायचा आहे. ठीक आहे. मग अशा प्रकारे तुम्ही ही लाईन भरू शकता. आ काय लिहायचंय तिथं? आ लिहायचंय. आणि आ अशा प्रकारे खाली पिवळ्या अक्षरांमध्ये दिलाय ना, तसा तुम्हाला काढायचा आहे. ठीक आहे. मग तसा तुम्ही काढू शकता. अशी पूर्ण लाईन भरून टाकायची. आ आ आ आ. अशा प्रकारे तुम्ही आ पूर्ण भरून टाकायचे त्या लाईनीमध्ये. ठीक आहे. कळालं तुम्हाला आ कसा असतो? ओके, व्हेरी गुड. आता आपल्याला बघायचंय ल. मग तुम्हाला ल कसा दिसतोय ते सुद्धा ओळखावं लागेल. ल का असतो, ल कसा दिसतो हे तर तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे. मग या स्लाइड मध्ये तुम्हाला ल दिसतोय. हा काय आहे? ल. गुलाबी कलरचं अक्षर जे आहे ना, तो काय आहे? ल. आणि त्याला निळ्या कलरनी गोल केलेला आहे. मधलं जे अक्षर आहे ते काय आहे? ल. ठीक आहे. वेगवेगळ्या वस्तू दिसतील, त्यामध्ये ल कुठं आहे ते तुम्हाला ओळखायचं. नेक्स्ट स्लाइड मध्ये तो आपल्याला तेच दिलेला आहे. ठीक आहे. कळाला ल कसा असतो? ठीक आहे. इथं काय दिलंय बघा, ते आपण बघूया. चित्र बघ, नाव सांग, नाव दाखव. आपल्याला चित्र दिलेले आहे. चित्रांमध्ये वेगवेगळे ल पासून सुरू होणारे वस्तू दिलेले आहेत आणि त्या वस्तूंची नावं सांगायची आपल्याला आणि ल दाखवायचं आहे. ठीक आहे. नाव दाखवल्यानंतर ल दाखवायचं. ल कुठे येतो त्याच्यामध्ये तो आपण बघूया. ठीक आहे. बघा, हे आहे चित्र. ह्या चित्रामध्ये काय दिसतंय तुम्हाला? बघा बरं. पहिलं चित्र कसलं आहे? काय ते? लसूण. लसूण मध्ये ल येतो का? बघा बरं. ऐकण्यात येतो का तुम्हाला? ल सु न येतोय का ल? हा, येतोय. ठीक आहे. मग तो ल सुद्धा त्यांनी कोणत्या कलरने दाखवलेला आहे? गुलाबी कलरने दाखवलेला आहे. आ मधला आ पण गुलाबी कलरने दाखवला होता. लसूण मधला ल सुद्धा गुलाबी कलरने दाखवलाय. बघा, मी त्याला अंडरलाईन सुद्धा केली. दिसला का ल? तो आहे
ल. ठीक आहे. दुसऱ्या चित्रामध्ये काय दिसतंय सांगा बरं. काय आहेत ते? लाडू. लाडू मध्ये ल दिसतोय का? हो दिसतोय. गुलाबी कलरने दाखवलेला आहे, मी त्याला अंडरलाईन पण करते. बघा दिसला ल? हा आहे ल. ठीक आहे. तिसरं चित्र कसलं आहे? लिंबू. लिंबू मध्ये ल येतोय का? हो येतोय ना. गुलाबी कलरने दाखवलेला आहे त्यांनी. मी सुद्धा दाखवते, मी सुद्धा अंडरलाईन करते. हा आहे ल. लिंबू मधला ल. ठीक आहे. आणि शेवटचं चित्र राहील. शेवटचं चित्र कसलं आहे ते? लेझिम आहे ती. लेझिम. ठीक आहे. मग लेझिम मध्ये ल येतोय का? यस येतोय. मग ठीक आहे, तो आपण ल दाखवला, अंडरलाईन सुद्धा केली. ठीक आहे. आता पुढे जाऊया थोडस. ल आवाज ऐक. मी जसं तुम्हाला आ केव्हाची म्हणत होते, तसं आपल्याला आता काय शिकतोय आपण? ल शिकतोय. मग ल आवाज ल ल ल ल केव्हाची लस म्हणते ना मी, मग तो तुम्हाला ऐकायचा आहे. आणि ल अक्षर पहा. मध्यभागी जे गुलाबी कलरने अक्षर दिलेलं आहे आणि त्याला निळ्या कलरने गोल केलेला आहे, तो काय आहे? ल आहे. आणि ल अक्षराला गोल कर. आपल्याला ल अक्षर आता वेगवेगळे शब्द दिलेले आहेत बघा. इथं पण 8 शब्द दिलेले आहेत. त्या 8 शब्दांमध्ये ल दिलेला आहे आणि तो आपल्याला ल अक्षराला गोल करायचे. ठीक आहे. खूप सोपं आहे, ते आपण बघूया. पहिला शब्द आहे गाल. गाल मध्ये ल येतोय का? येस येतोय. मग ल. ल ला मी गोल केलं. दिसला का ल? व्हेरी गुड. त्यानंतर दुसरा शब्द बघूया. दुसरा शब्द आहे रुमाल. ल दिसला का? हा बघा ल. मी गोल केलं त्याला. तुम्ही पण करा. ठीक आहे. तिसरा शब्द आहे लांब. लांब मध्ये ल दिसतोय का? हो दिसतोय. ठीक आहे. मी त्याला गोल केलं. हा ल आहे ना? ओके. पुढचा शब्द आहे खोकला. खोकला मध्ये ल दिसतोय का बघा बरं. यस. लास्ट वाला काय आहे? ल आहे. मग मी त्याला गोल करणार. ठीक आहे. दिसला? ओके. सो पुढचा शब्द आहे पालक. पालक मध्ये ल दिसतोय का? हो दिसतोय. मध्यभागी काय आहे? ल आहे. ठीक आहे. हा दिसला? ओके व्हेरी गुड. गोल केला आपण त्याला. पुढचा शब्द आहे वेल. ल आहे ना, मग मी त्याला गोल केलं. व्हेरी गुड. बैल. बैल मध्ये ल आहे का? यस आहे. मग मी त्या ल ला गोल केलं. ठीक आहे. शेवटचा शब्द राहिला. शेवटचा शब्द आहे लाकूड. लाकूड मध्ये ल दिसतोय का? हो दिसतोय. ला जो आहे ना ल, तो त्याला मी काय केलं? गोल केलं. अशा प्रकारे आपण सगळ्या ल ला गोल केलं. ल अक्षर तुम्ही पाहिलं. ल अक्षर तुम्ही ओळखू शकता ना आता, की ल कसा असतो. आणि ल तुम्ही पण म्हणून पहा. ल ल ल ल ल. ठीक आहे. आता पुढचं बघूया. पुढचं काय आहे? गिरव, लिही आणि म्हण. आपल्याला काय करायचंय? गिरवायचंय, लिहायचं पण आहे आणि म्हणायचं पण आहे. तुम्हाला ल पण लिहिता आला पाहिजे, बरोबर. मग तुम्हाला मराठी मूळ अक्षर लिहिता आली पाहिजे, किंवा मराठी जे काय आहे धडे वगैरे ते तुम्हाला लिहिता आले पाहिजे. तुमचं अक्षर सुवाच्य झालं पाहिजे. आणि जे काय तुम्ही लिहित आहात ते तुम्हाला कळालं पाहिजे. तुमच्या आई वडिलांना किंवा तुमच्या टीचर्सला कळालं पाहिजे, की जेणेकरून तुमचं अक्षर नीट राहील. तुम्ही शुद्ध लेखन काढू शकता. म्हणून तुम्हाला हे असं गिरवायला लावलेलं आहे. ठीक आहे. बघा ह्या पहिल्या ल मध्ये बघा 1 2 3 आणि 4 असे 4 अंक दिलेले आहेत. मग काय काय काढायचंय? आणि खाली अॅनिमेशन दिसतंय ना तुम्हाला, तशा प्रकारे तुम्हाला ल काढायचंय. बघा ते काय करताय? पहिले 1 नंबरचं काढताय, नंतर 2 नंबरची लाईन देताय, त्यानंतर 3 नंबरची सरळ लाईन देताय आणि 4 नंबरला आडवी लाईन देताय. ठीक आहे. कळालं तुम्हाला? अशा प्रकारे काढायचंय. मग तुम्हाला ही जी लाईन वरती दिलेली आहे ना, की तुम्हाला काढण्यासाठी दिली. पहिले तुम्ही पाटीवर प्रॅक्टिस करा आणि त्या पाटीवर प्रॅक्टिस केल्यानंतर मग तुम्ही ह्या लाईन मध्ये तुम्ही ल काढू शकता. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला ल नी ही लाईन भरवायची. काय आहे हा? ल ल ल ल. ओके. अशा प्रकारे आपण ल संपवले आहेत. आणि ह्या चॅप्टर मध्ये आपण काय बघितलं? आ आणि ल ची आपण तयारी बघितली. आपण आ काढून बघितला, ल काढून बघितला. ठीक आहे. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण जे काय असेल, माझ्या मते तुम्हाला आ दिलेला आहे पुढे, तो आपण काढूया. ठीक आहे. ओके. थँक्यू.